सर्वसामान्यांचा बुलंद आवाज बीजी 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची. जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधत कर्जत तालुक्यात विविध ठिकाणी वृक्ष लागवड करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आलाय. वाढत्या विकास कामांमुळे आणि शहरीकरणाच्या वेगामुळे नैसर्गिक संसाधनांवर वाढत असलेला ताण लक्षात घेऊन कर्जत तालुक्याची हरित ओळख कायम राखण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आलाय. निसर्ग संपन्न कर्जत तालुक्याला डोंगररांगा, जंगल संपदा आणि मुबलक पावसाचे वरदान लाभले. मात्र गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणावर झालेल्या विकास कामांमुळे फार्म हाऊस प्रकल्प, NA प्लॉटिंग आणि इतर बांधकामांदरम्यान हजारो झाडांची कत्तल झाल्याचे चित्र दिसून आले. याशिवाय दरवर्षी लागणाऱ्या वणव्यांमुळेही जंगल संपत्तीचे मोठे नुकसान होत आले. या पार्श्वभूमीवर पर्यावरण संवर्धनासाठी ठोस पावले उचलण्याची गरज आता अधिक तीव्रतेने जाणवू लागली आहे. याच अनुषंगाने टोरेंट पॉवर कंपनीने 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त तालुक्यात विविध ठिकाणी वृक्ष लागवड मोहीम राबवली आहे. प्रकल्प विकास आणि पर्यावरण संरक्षण यांचा समतोल साधत एकत्र येऊन निसर्ग जपूया हा संदेश या उपक्रमातून देण्यात आलाय. कंपनीच्या वतीने सांगण्यात आले आहे की कर्जत तालुक्यात प्रस्तावित जलविद्युत प्रकल्प हा पर्यावरणपूरक आणि दीर्घकालीन शाश्वत ऊर्जा निर्मितीचा पर्याय ठरणार आहे. वाढत्या वीज मागणीची पूर्तता करताना प्रदूषणमुक्त आणि हरित ऊर्जेला प्राधान्य देण्याचा सरकारचा हेतू असून त्याचाच भाग म्हणून या प्रकल्पाची उभारणी केली जाते. प्रकल्पामुळे निर्माण होणाऱ्या जलसाठ्याचा सकारात्मक परिणाम परिसरातील भूजल पातळीवर होणार असून शेती व स्थानिक पर्यावरणालाही त्याचा लाभ मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. प्रकल्प उभारणी दरम्यान काही झाडे तोडावी लागली तरी त्याचा अनेक पटीने अधिक वृक्षांची लागवड करून हरित क्षेत्र वाढवण्याचा निर्धार कंपनीने व्यक्त केले. विकास आणि पर्यावरण हे एकमेकांचे विरोधक नसून पूरक आहेत. भविष्यातील ऊर्जा गरजा भागविताना निसर्गाची हानी होणार नाही यासाठी सर्वतोपरी काळजी घेतली जाईल असा संदेश या वृक्ष लागवड उपक्रमातून देण्यात आलाय. पर्यावरण दिनानिमित्त झालेल्या या उपक्रमामुळे कर्जत तालुक्याच्या हरित भविष्याबाबत सकारात्मक संदेश गेला असून विकासासोबतच निसर्ग संवर्धनाची जबाबदारी स्वीकारण्याचा विश्वास टोरेंट पॉवरने स्थानिक नागरिकांना दिलाय.